या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। राऊतांचं डिपॉझिट जप्त करणार, नारायण राणे यांना विश्वास। विनायक राऊतांचे शेवटचे दिवस शिल्लक राहिले, दीपक केसरकर यांची टीका। आणि राणे राऊत रणांगणात, प्रचाराचं वारं कोकणवासियांच्या अंगणात। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूयात सविस्तर बातम्या। महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांचं डिपॉझिट शिल्लक ठेवणार नाही। विनायक राऊत यांचं डिपॉझिट जप्त करून मी निवडून येणार असा दावा महायुतीचे उमेदवार तथा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी व्यक्त केला आहे। उद्धव ठाकरे याच्या पलीकडे तुम्हाला इंटरेस्ट नाही। मी तुम्हाला एकच सांगतो, मी त्याचं डिपॉझिट ठेवणार नाही, ते डिपॉझिट जप्त करून मी निवडून येणार। त्यासारखं काय ना, दाखवा ना, अजूनही मेळावा चांगला असेल, उज्ज्वल असेल। कोकणसाठी उद्धव ठाकरे विनायक राऊत 10 वर्षात काहीही करू शकले नाहीत। केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी या जिल्ह्याच्या कोकणच्या विकासासाठी मोठं योगदान दिलं आहे। विनायक राऊत हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यामुळे निवडून आले, त्यांना याचा विसर पडला आहे। विनायक राऊत यांनी आपले किती दिवस शिल्लक आहेत ते मोजावे, त्यांचे शेवटचे दिवस शिल्लक राहिले असा घणाघात दीपक केसरकर यांनी केला आहे। हे दोडामार्ग तालुक्यामध्ये आदरणीय राणेसाहेबांचं करण्यात आलं। दोडामार्ग तालुक्याची मुळात निर्मिती दोडामार्ग आणि वैभववाडी या 2 स्वतंत्र तालुक्यांची निर्मिती ही आदरणीय राणेसाहेबांनी केली आणि त्याच्याचबरोबर महसूल मंत्री असताना ही निर्मिती होत असताना नवीन तहसीलदार कार्यालय त्या ठिकाणी दिलं। त्या ठिकाणी ITIची नवीन इमारत झालेली आहे आणि आता त्यांच्या मार्गदर्शनाखाली दोडामार्ग तालुक्यामध्ये जी नवीन गोष्ट होते, मग ते नवीन नगरपालिका गप्पा बसा सांगा ना, नवीन नगरपालिका आल्यानंतर त्याला सुसज्ज कार्यालय पाहिजे, त्याच्यानंतर त्या ठिकाणी पंचायत समितीची इमारत असेल, नवीन हॉस्पिटल असेल, अशा अनेक इमारतीचं भूमिपूजन हे आदरणीय राणेसाहेबांनी केलेलं आहे। आणि दोडामार्ग तालुक्यातल्या नागरिकांची नेहमीच मागणी असते की काही नवीन होत असताना त्या ठिकाणी राणेसाहेबांनी आपल्याकडे यावं, असं एका दृष्टीने त्या तालुक्याचं पालकत्व हे नेहमीच त्यांच्याकडे राहिलेलं आहे आणि त्या तालुक्याने प्रेम त्यांना दिलेलं आहे। त्याच्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधली पहिली मीटिंग उमेदवारी जाहीर झाल्यानंतर ही सुद्धा त्यांनी दोडामार्ग तालुक्यामध्ये घेतलेली आहे आणि सर्वाधिक टक्केवारीमध्ये मतदान हे सुद्धा त्या ठिकाणून मिळेल याची आम्हाला खात्री आहे। एकंदरीतच राणेसाहेबांची उमेदवारी जाहीर झाल्यानंतर अनेक जी कामं जी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये राणेसाहेबांनी मुख्यमंत्री असताना केली, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये केली, रायगडमध्ये केली, संपूर्ण कोकणामध्ये ही कामं करत असताना कोकणचे नेते ही त्यांची ख्याती होती आणि ज्यावेळेला राणेसाहेबांनी शिवसेनेमधून बाहेर पडले त्यावेळेला जवळजवळ 11 आमदार हे राणेसाहेबांच्या बरोबर बाहेर पडले। त्यांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला। आजपर्यंत एक अशी ख्याती महाराष्ट्रामध्ये होती की जे आमदार शिवसेनेमधून बाहेर पडतात त्यांना परत निवडून येता येत नाही, परंतु हा समज मोडून काढत कोकणावर आपला किती दबदबा आहे हे राणेसाहेबांनी निर्विवादपणे त्या ठिकाणी दाखवून दिलं आणि 11 पैकी 10 आमदारांना त्यांनी पुन्हा निवडून आणलं, सन्मानाने मंत्री झाले। परंतु हे करत असताना कोकणातल्या लोकांना त्यांना मतदान करण्याची संधी ही इतर मतदारसंघातल्या लोकांना कधीच मिळाली नाही, कारण ते कुडाळ आणि मालवण ह्या मतदारसंघामध्ये आणि त्याच्यापूर्वी कणकवली मतदारसंघाचं सातत्याने त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे। ही संधी पहिल्यांदाच रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याला मिळालेली आहे की त्यांना राणेसाहेबांना मतदान करायची संधी मिळालेली आहे। त्याच्यामुळे प्रत्येकजण उत्सुक आहे की ज्या नेत्यांनी आपल्यासाठी काहीतरी केलं, या जिल्ह्यासाठी आणि कोकणासाठी काहीतरी केलं आहे, त्यांना स्वतःला मतदान करायला मिळावं ही सुद्धा एक संधी आहे आणि माझी खात्री आहे
की सर्व सिंधुदुर्ग जिल्ह्यातली आणि रत्नागिरी जिल्ह्यातली नागरिक हे आदराने आणि एका आपुलकीच्या पोटी राणेसाहेबांनाच मतदान करतील आणि सर्वाधिक आतापर्यंतच्या इतिहासातलं मतदान घेऊन ते विजयी होतील याची आम्हाला सर्वांना खात्री आहे. तो पुढे आपण बंधनानं काय काय विनायक राऊतांच्या आता बोलण्याचे थोडे दिवस शिल्लक आहेत. कसं आहे की अपघाताने खासदार झालेले ते आहेत आणि त्याच्यामुळे त्याची जाणीव त्यांना राहिलेली नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी पत्रकारांचा विषय माहिती आहे का, मोदींमुळे 2दा झाला तो BJPमुळे. त्याच्यामुळे असं आहे की ज्यांच्यामुळे आपण खासदार बनलो त्या मोदी साहेबांच्या बद्दलसुद्धा वाटेल तसे उद्गार हे लोक काढतात आणि हे महाराष्ट्रातल्या जनतेला कधी आवडणार नाही आणि ह्याची त्यांनी जाणीव ठेवावी. निवडणुकीमध्ये नेहमी बोलण्याची भाषा ही सभ्य असावी आणि कोणाचाही अपमान न करणारी असावी ही या कोकणाची ख्याती राहिलेली आहे. त्याच्यामुळे ते जेवढं बोलतील तेवढं त्यांचं मतदान कमी होत जाईल याची त्यांनी जाणीव ठेवावी आणि स्वतःवर नियंत्रण ठेवावं एवढंच मी त्यांना सल्ला देईन. अर्चना घारेंच्या संपर्क कार्यालयात खासदार विनायक राऊत यांनी भेट दिली. घारेंकडून विनायक राऊत यांचं स्वागत करत विनायक राऊत मोठ्या मताधिक्यानं विजयी होतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. पाहूयात. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या कोकण विभाग महिला अध्यक्षा अर्चना घारे परब यांच्या संपर्क कार्यालयात भेट दिली. यावेळी घारेंनी खासदार विनायक राऊत यांचं स्वागत केलं. महाविकास आघाडीचे उमेदवार विनायक राऊत यांना प्रचंड बहुमतानं विजयी करा असं आवाहन अर्चना घारे परब प्रवीण भोसले यांनी व्यक्त केलं. सावंतवाडी येथील महायुतीच्या लोकसभा निवडणूक प्रचार कार्यालयाचं उद्घाटन महायुतीचे उमेदवार तथा केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या हस्ते तर राज्याचे शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं आहे. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ प्रमुख माजी आमदार राजन तेली, शिवसेना जिल्हा प्रमुख अशोक दळवी, जिल्हा उपाध्यक्ष संजू परब, जिल्हा सरचिटणीस महेश सारंग, शहर मंडळ अध्यक्ष अजय गोंदावळे, शिवसेना तालुका प्रमुख बबन राणे, राजन पोकळे, महिला जिल्हाध्यक्षा श्वेता कुरवावकर, राष्ट्रवादीचे पदाधिकारी सुरेश गवस आदींसह महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महायुतीचे उमेदवार केंद्रीय मंत्री नारायण राणे व महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभेचे प्रतिस्पर्धी एकाच दिवशी सावंतवाडीत आले. राऊत यांनी प्रचाराचा नारळ फोडला तर राणेंनी केसरकरांना सोबत घेऊन प्रचार कार्यालयाचा शुभारंभ केला आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार खासदार विनायक राऊत यांनी सावंतवाडीत येत श्रीदेव पाटेकरांचं दर्शन घेत प्रचाराचा नारळ फोडला. शहरातील बाजारपेठेत व्यापारी मतदारांची त्यांनी भेट घेतली. प्रतिष्ठित नागरिक महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांच्या निवासी भेटी दिल्या. दरम्यान केंद्रीय मंत्री तथा महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांनी शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांच्यासोबत महायुतीच्या प्रचार कार्यालयाचा शुभारंभ केला. मोठ्या संख्येनं महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. शहरात राणेंचं जंगी स्वागत करण्यात आलं. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर राणे प्रथमच शहरात आले होते व सोबत शिक्षण मंत्री दीपक केसरकर होते. राणे राऊत एकाच वेळी सावंतवाडीत आल्यानं शहरात खऱ्या अर्थानं निवडणुकीचं वातावरण पाहायला मिळालं. तर दोन्ही पक्षातील उमेदवार नेत्यांनी एकमेकांवरती केलेल्या खोचक टीकेमुळे लोकसभेतील राजकारणाच्या तव्याचं टेम्परेचर वाढायला सुरुवात झाली. काल रत्नागिरीला आम्ही राणे साहेबांचा फॉर्म भरण्यासाठी
केलेलं होतं आणि रत्नागिरीचे रस्ते अपुरे पडले. एवढी गर्दी ही सिंधुदुर्गवासियांनी रत्नागिरी वासियांनी अक्षरशः परिस्थिती अशी आहे की राणेसाहेबांचा फॉर्म भरून झाला तर आला खरोखर राणेसाहेबांचा फॉर्म भरून झाला तरी पण येणारी लोक येतच होती. अनेक लोक रत्नागिरीच्या रस्त्यावर अडकलेली होती. हे जे प्रेम आहे हे प्रेम ही एक संधी असते. राणेसाहेब एक असं व्यक्तिमत्व आहे की त्यांनी संपूर्ण कोकणासाठी काम केलं. आजकाल जसं म्हटलं जात होतं की शिवसेनेतून जो नेता बाहेर पडतो तो पुन्हा निवडून येत नाही, परंतु राणेसाहेब एकटे बाहेर पडले नाही. त्यांनी आपल्याबरोबर 11 आमदारांचे राजीनामे दिले. स्वतःचा राजीनामा दिला आणि 11 आमदारांचे राजीनामे दिले आणि ह्या 11 आमदारांपैकी 10 आमदारांना त्यांनी पुन्हा निवडून आणले. हे सुद्धा महाराष्ट्रामधले एक रेकॉर्ड आहे. आणि त्यावेळेला जी लढाई होती ती कोकणाच्या अस्मितेची लढाई होती. कारण कोकणाच्या एका सुपुत्रावर अन्याय होतोय म्हणून संपूर्ण कोकण पेटून उठलेलं होतं. आज तुम्हा आम्हाला हे बघितलं पाहिजे की आज राणेसाहेबांकडे असलेलं मंत्रीपद हा केवळ राणेसाहेबांचा सन्मान नाही तर तो संपूर्ण कोकणचा सन्मान आहे. आणि त्याच्यामुळे मी केवळ अशी ईश्वराकडे प्रार्थना करत नाही की राणेसाहेबांनी लाखो मताने निवडून यावं. मी ईश्वराकडे प्रार्थना करतो की राणेसाहेबांनी लाखो मताने निवडून यावं आणि पुन्हा एकदा केंद्रामध्ये मंत्रिपदाची शपथ घ्यावी अशी मी ईश्वराकडे प्रार्थना करतो. दोडामार्ग तालुक्याची निर्मितीच त्यांनी केलेली आहे आणि त्याच्यामुळे आज एकच मुद्द्यावर तुम्ही प्रत्येक दोडामार्ग असेल, वैभववाडी असेल, शेवटी तालुका झाल्यानंतर आपल्याला आपलं तहसीलदार मिळेल. आपल्याला अनेक गोष्टी ह्या स्वतःच्या मिळतात. आज कोंढरी तालुका म्हणून तुम्हाला स्वतंत्र निधी त्या ठिकाणी मिळतो. आणि मला तुम्हाला एकच गोष्ट सांगायची आहे की राणेसाहेबांचं मत मोठं आहे. अनेक वेळेला संघर्षाचे प्रसंग आले, परंतु ज्या वेळेला आम्ही जिल्ह्यामध्ये एकत्र आलो प्रत्येक वेळेला राणेसाहेबांनी मला सांगितलेलं आहे की जिल्ह्याचा ज्या वेळेला हिंसाचा प्रश्न असेल आपण सर्वांनी एकत्र राहायला पाहिजे आणि एकत्र काम करून हा जिल्हा मोठा केला पाहिजे. आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो की अनेक लोक वेगवेगळ्या तऱ्हेने बोलले असतात. त्या उभाट्याची बैठक झाली आणि मला कृतज्ञ म्हणालो. हे राऊत निवडून आले, हे खरं तर राऊत आयुष्यामध्ये कधीच निवडून आलं नसतं. कृतज्ञ म्हणायचं असेल तर माझ्या विरुद्ध ज्यावेळेला बोलतात त्यावेळेला सिंधुदुर्गची जनता त्यांना कृतज्ञ म्हणणार एवढं तुम्ही निश्चितपणे लक्षात ठेवा. कारण असं आहे की अनेक वेळेला जे संघर्ष होतात हे वैचारिक संघर्ष असतात. हे वैचारिक संघर्ष हे आपल्या विचारापुरते मर्यादित ठेवले पाहिजे आणि ती लढाई संपल्यानंतर ती व्यक्तिगत पातळीवर नेता कामा नये. पण हे महाराष्ट्रामध्ये घडलं नाही. महाराष्ट्रामध्ये राणेसाहेब अनेक वेळेला तुमचा कमीपणा करण्याचा प्रयत्न केला गेला हे मी स्वतःच्या डोळ्याने बघितलेला. ते सगळं जे काय घडलं असेल त्याची भरपाई आम्ही या निवडणुकीमध्ये करून देऊ एवढी मी आपल्याला खात्री देतो. दिवस रात्र आम्ही एक करू, परंतु शेवटी कोकणचा स्वाभिमान आहे. कोणीतरी मुंबईमध्ये काम करतो आणि आम्ही त्याला निवडून दिलं तर त्यांनी इथे येऊन फार मोठ्या गमजा मारायची गरज नाही. दिलं 2 खासदारकी हे झाली. मी कालच्या माझ्या भाषणामध्ये सांगितलेलं होतं. साधं केंद्रामध्ये राज्यमंत्रीपद सुद्धा त्यांना मिळू शकलं नाही. शेवटी तुमच्याकडे जर काम करण्याची क्षमता असेल तर तुम्हाला मंत्रिपद दिलं जातं. अगोदर राज्यमंत्रीपद दिलं जातं, त्याच्यानंतर कॅबिनेट मंत्रीपद दिलं जातं आणि ज्या ज्या वेळेला अशी पदं राणेसाहेबांना मिळालेली आहे त्यांनी आपली जी कर्तृत्व आहे ही सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून केंद्राच्यामध्ये सर्वात मोठं खातं हे त्यांना मिळालेलं आहे आणि त्या खात्याचं त्यांनी सोनं करून दाखवलेलं आहे. आणि मला अनेक गोष्टी या ठिकाणी बोलता येतील, परंतु तुमच्या सगळ्यांच्या माहितीसाठी सांगतो की ही निवडणूक ही केवळ राणेसाहेबांची निवडणूक नाही तर ती आदरणीय आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांची निवडणूक आहे. मोदी साहेबांनी एक चमत्कार घडवून दाखवला भारतामध्ये. मोदी साहेबांनी दाखवून दिलं की भारतामध्ये केवढी ताकद आहे. त्यांनी 10 वर्षापूर्वी घोषणा केली मेक इन इंडियाची आणि आज जगामध्ये शस्त्रास्त्र पुरवणारा 3ऱ्या क्रमांकाचा देश हा भारत देश आहे. आपण शस्त्रास्त्र आयात करायचो. आज अनेक लोक भारताकडून विमानं खरेदी करण्यासाठी, भारताकडून तोफा खरेदी करण्यासाठी, भारताकडून रणगाडे खरेदी करण्यासाठी आपला नंबर लावतात.
आपल्या देशाची क्षमता काय हे मोदी साहेबांनी ओळखलं. आपल्या देशातल्या गोरगरीब जनतेला उपचार मिळाला पाहिजे म्हणून त्यांनी प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मेडिकल कॉलेज असलं पाहिजे म्हणून घोषणा केली. आणि नुसती घोषणा केली नाही तर ते त्यांनी करून दाखवलं. ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे आणि त्याचं विशेष कारण असं आहे की आदरणीय राणेसाहेबांनी आपला फॉर्म भरताना जनतेने जो उत्स्फूर्त प्रतिसाद त्यांना दिला त्याच्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू घसरायला सुरुवात झालेली आहे. आणि त्याच्यामुळे निवडणुकीमध्ये जे प्रकार करू नये असे प्रकार विरोधकांनी करायला सुरुवात केलेली आहे. ज्याच्यामध्ये विशेषतः आपल्याला माहिती आहे की कोणालाही पत्रक काढायचं असेल तर पत्रक ज्यांनी काढलं त्या प्रकाशकाचं नाव त्याच्यावर प्रिंट करायला लागतं, किती प्रती त्या ठिकाणी त्याच्या प्रदर्शित होणार त्याच्या संदर्भातलं त्याच्यावर उल्लेख असायला लागतो. आणि कुठलंही पत्रक छापण्यापूर्वी हे पत्रक संबंधित निवडणूक कार्यालयाकडे देऊन त्यांची परवानगीसुद्धा घेणं आवश्यक असतं. असं असताना सिंधुदुर्गमधल्या वनसंस्थेच्या संदर्भात राणेसाहेबांची बदनामी करणाऱ्या पत्रकं ही निनावी पत्रकं वाटली जात आहेत आणि त्याच्यावर महाविकास आघाडीच्या नेत्यांचे फोटोसुद्धा आहेत, त्याच्यावर उमेदवारांचे सुद्धा फोटो आहेत. आणि त्याच्यामुळे निश्चितपणे या संदर्भात आम्ही निवडणूक आयोगाकडे तक्रार करणार आहोत. त्याचबरोबर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडे तक्रार करणार आहोत आणि त्याच्याचबरोबर प्रेस काउन्सिलकडे सुद्धा या संदर्भात आम्ही तक्रार करणार आहोत. कारण चुकीचं चित्र हे जनतेसमोर उभं करता येत नाही. इलेक्शनमध्ये अशा तऱ्हेची खोटी पत्रकं काढता येत नाहीत. वनसंज्ञेची अंमलबजावणी करण्याचा निर्णय हा सुप्रीम कोर्टाचा होता आणि त्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशान्वये संपूर्ण भारतामध्ये त्याची अंमलबजावणी झालेली होती. आणि ती अंमलबजावणी करत असताना प्रत्येक जिल्ह्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना त्यांची प्रतिज्ञापत्र सादर करण्यात सांगितलेली होती. त्याप्रमाणे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं जे प्रतिज्ञापत्र सादर झालं त्याच्यामध्ये जी 42,000 हेक्टर जमीन होती त्या जमिनीला तत्कालीन आमचे मंत्री आदरणीय नारायण राणेसाहेबांनी तीव्र आक्षेप घेतलेला होता. आणि ही वनसंज्ञा लावलेली जी जमीन आहे त्याची चुकीची माहिती जिल्हाधिकाऱ्यांच्याकडून गेलेली आहे. अशा तऱ्हेचं प्रतिज्ञापत्र त्याच्यासाठी स्वतंत्र समिती नेमली गेली. आदरणीय गगराणी साहेबांच्या आताचे आपले मुंबई कमिशनर भूषणजी गगराणी यांच्या अध्यक्षतेखाली समिती नेमली गेली आणि या समितीने मला आता नेमका आकडा आठवत नाही परंतु 1800 हेक्टर जमीन वगळता उरलेली जमीन या वनसदृश्य जमिनीमधून वगळण्यात यावी अशा तऱ्हेचं प्रतिज्ञापत्र हे सुप्रीम कोर्टामध्ये दाखल केलेलं आहे. आणि ही जी मॅटर आहे ही सुप्रीम कोर्टाच्या समोर आहे. त्याच्यामुळे सुप्रीम कोर्ट जोपर्यंत ही मॅटर हिअरिंगला घेत नाही तोपर्यंत ह्याच्यावर निर्णय होऊ शकत नाही. आणि या संदर्भात असं घडलं असतानाही जणू काही राणेसाहेबांनीच ही वनसंज्ञा लावलेली आहे अशा तऱ्हेचा जो चुकीचा प्रचार केला जातो हा अत्यंत चुकीचा आहे, सपशेल खोटा आहे. आणि ह्याच्यावर आम्ही कायदेशीर कारवाई करूच. परंतु आपल्या भाषणामध्ये सुद्धा असं विद्यमान खासदार विनायक राऊत हाच प्रचार करत सगळीकडे फिरत आहेत. मग ते 10 वर्ष या मतदारसंघाचे खासदार होते. हा प्रश्न केंद्राशी संबंधित प्रश्न आहे. मग ते 10 वर्ष काय करत होते हा सवाल ते ज्या ज्या ठिकाणी जातील तिथं नागरिकांनी त्यांना विचारावा. कारण अत्यंत निष्क्रिय असे ते खासदार आहेत आणि अशा खासदारांना जनतेने प्रश्न विचारले पाहिजे की 10 वर्ष आमच्या हक्काचे आजपर्यंत एक रेकॉर्ड राहिलेलं आहे ह्या जिल्ह्याचं की या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व जे करतात म्हणजे मधु दंडवते साहेबांनी ह्या जिल्ह्याचं प्रतिनिधित्व केलं. त्यांच्या पक्षाची सत्ता आली ते कॅबिनेट मंत्री झाले, ते अर्थमंत्री झाले. शिवसेनेची त्या ठिकाणी सत्ता आली, सुरेश प्रभूसाहेब रेल्वे मंत्री झाले, सुरेश प्रभूसाहेब केमिकल अँड फर्टिलायझरचे मंत्री झाले, वनमंत्री झाले. म्हणजे ज्या ज्या लोकांची पदं येतात त्या सत्ता येते त्यांना त्या ठिकाणी मंत्रिपद या जिल्ह्याच्या प्रतिनिधित्व मिळतं. ही वस्तुस्थिती आहे. नंतरच्या काळात हेच प्रतिनिधित्व आदरणीय राणेसाहेबांना मिळालं. जरी ते राज्यसभेवरून गेलेले असले तरी ते कोकणचे प्रतिनिधी होते आणि त्याच्यामुळे मानाचं स्थान हे त्यांना दिल्लीमध्ये मिळालं.
आणि ही मानाची परंपरा आहे. परंतु आमच्या खासदारांना कोण ओळखतच नाही. ते प्रतिमुख्यमंत्री म्हणून वावरत होते महाराष्ट्रामध्ये, पण साधे राज्यमंत्री म्हणून सुद्धा पद दिलं नाही त्यांना. हे लक्षात घेतलं पाहिजे की नेमकं तुमचीच लोक, तुमचेच पक्षनेते, तुमचेच मुख्यमंत्री तुम्हाला किंमत देत नाही. जनतेने तुम्हाला किंमत का द्यावी आणि तुम्ही हक्काची जागा आमची अडवून का ठेवावी? आमचा जो खासदार होतो तो केंद्रामध्ये मंत्री होतो, ही वस्तुस्थिती आहे. राणेसाहेब आतासुद्धा विद्यमान मंत्री आहेत आणि निवडून आल्यानंतरसुद्धा ते मंत्री बनणार आहेत. आणि हे मंत्रिपद हे सिंधुदुर्ग जिल्ह्याचं हक्काचं मंत्रिपद आहे. केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्याचं नाही तर कोकणाचं हक्काचं मंत्रिपद आहे. त्यांना ओळखलं जातं, कोकणचा वाघ म्हणूनच ओळखलं जातं. आणि त्याच्यामुळे कोकणचा नेता ही जी त्यांची प्रतिमा आहे, आज कोकणची अस्मिता जागृत झालेली आहे. कोकणची अस्मिता जागृत झाल्यानंतर काय होतं हे त्यांच्या आज ज्या उबाठामधून ते निवडणूक लढवत आहेत त्यांनासुद्धा ह्याची पूर्ण कल्पना आहे. आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये असं होतं की एखाद्या नेत्याने शिवसेना सोडली तर ते पुन्हा आमदार म्हणून निवडून येत नव्हते. परंतु राणेसाहेबांनी स्वतःसह 11 आमदारांचे राजीनामे दिले आणि 11पैकी 10 आमदार हे त्यांनी पुन्हा निवडून आणून दाखवले. आणि एक तऱ्हेने दाखवून दिलं की आपली कोकणावर आणि महाराष्ट्रामध्ये किती पकड आहे. आणि म्हणून राणेसाहेबांचा द्वेष करत असताना किती पातळीला जावं याच्यावर मर्यादा आहे. आमचासुद्धा अनेक वेळेला वाद ज्याला होतो त्याला तो वाद तात्विक वाद असतो, परंतु आम्ही कधी व्यक्तिगत पातळीवर नेत नाही. परंतु व्यक्तिगत पातळीवरचे कशा तऱ्हेचे कॉमेंट्स आता केले जात आहेत याचासुद्धा जनतेने विचार केला पाहिजे. राणेसाहेब हे एक आक्रमक नेतृत्व आहे आणि हे करत असताना ते एक विकास करणारं नेतृत्व आहे. मुद्दाम त्यांना राग येईल अशी वक्तव्य करायची आणि मग त्यांच्या तोंडून एखादं चुकीचं वाक्य निघालं तर त्याचं भांडवल करायचं ही या लोकांची स्ट्रॅटेजी आहे. आणि म्हणून अशा लोकांपासून जनतेने सावध राहिलं पाहिजे. स्वच्छ करावी, त्याच्यामधून ते कशा तऱ्हेचे आहेत हे लोकांना कळेल. विनायक राऊत कोण हे सुद्धा लोकांना माहिती नव्हतं. मी जो लढा दिला त्या लढ्यामध्ये ते निवडून आलेले, त्या लाटेवर स्वार झाले. अशी लोकं असतात की जे निवडून येतात लाटेच्या ह्याच्यावर आणि नंतर विसरून जातात की ही लाट कोणी तयार केली होती. की 2.5 वर्ष कधीची, सुरुवातीची 2.5 वर्ष नाही, त्याला जर तुम्ही सत्तेमध्येच नव्हता, साधे उपमुख्यमंत्रीसुद्धा नव्हता. ज्यावेळेला दुसऱ्या वेळेला आपली सत्ता आली त्यावेळेला जर सुरुवातीला तुम्ही भाजपला दिलं असतं तर 2.5 वर्षानंतर ती तयारी तर मोदी साहेबांनी स्वतः दाखवलेली होती. 2.5 वर्ष तुम्ही राहा सत्तेमध्ये, 2.5 वर्षानंतर सेना भाजप एकत्र आणूया. पण तुम्हाला 5 वर्षाची हाव झालेली होती आणि त्याच्यामुळे हे सगळं पुढचं घडलेलं आहे. ही वस्तुस्थिती आहे. पुत्रप्रेमासाठी काय होऊ शकतं हे महाभारतामध्ये लोकांनी बघितलेलं आहे आणि आता महाराष्ट्रामधल्या लोकांनी बघितलेलं आहे. त्याच्यामुळे तुमचा मुलगा कितीही लहान असला तरी तो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला पाहिजे आणि मग महाराष्ट्राचं काही झालं तरी चालेल. ही भूमिका कितपत योग्य आहे याचा विचार महाराष्ट्राच्या लोकांनी केला पाहिजे. तुम्ही तरी आजारी होता, परंतु आदित्य ठाकरे किती वेळेला मंत्रालयामध्ये गेले याचं रेकॉर्ड महाराष्ट्रातल्या जनतेने काढून बघावं. 1 आठवडा 8 ते 10 दिवस संपूर्ण 2.5 वर्षामध्ये ते मंत्रालयामध्ये गेले, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून बघा, आम्हाला कोणावर टीका करायची नाही आहे. लोकांबद्दल बोलताना अत्यंत घाणेरडं बोलतात, परंतु स्वतःची कृती कशी असते याचा विचार करा. आणि म्हणून तुम्हीच स्वतः उघड केलं की तुम्हाला मुख्यमंत्रीपदामध्ये इंटरेस्ट होता, म्हणून तुम्हाला आपल्या स्वतःला बनायचं होतं, तुमच्या मुलाला बनायचं होतं. मग तुम्ही एकनाथ शिंदे साहेबांना खोटं का सांगितलं याचं उत्तरसुद्धा महाराष्ट्राच्या जनतेला दिलं पाहिजे. आम्हाला सगळ्या आमदारांना असं सांगण्यात आलेलं होतं की एकत्र सत्ता स्थापन झाल्यानंतर एकनाथ शिंदे हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील. आणि मग पवारसाहेबांनी आपल्याला सांगितलं असं उद्धवसाहेब म्हणतात, परंतु एकनाथ शिंदे साहेबांनी ज्या वेळेला शरद पवार साहेबांना विचारलं त्यावेळेला त्यांनी सांगितलं की तुमच्या मुख्यमंत्री बनण्यावर आमचं कुठलंही ऑब्जेक्शन नव्हतं. कारण आजसुद्धा बघा, ते मुख्यमंत्री आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री आहेत, अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री आहेत. त्यांनी कुठे ऑब्जेक्शन घेतले त्यांच्या मुख्यमंत्रीपद बनण्यावर. आणि त्याच्यामुळे त्यावेळेलासुद्धा स्वतःला मुख्यमंत्री बनायचं होतं, म्हणून निरोप इथूनच गेला पवारसाहेबांना आणि पवारसाहेबांनी ते बोलून दाखवलं. ही वस्तुस्थिती आहे. नुसतं त्यांनी सांगितलं असतं, एकनाथ शिंदे साहेबांचं मन एवढं मोठं आहे, नुसतं जरी सांगितलं असतं की मला मुख्यमंत्री व्हायचं आहे तर त्यांनी सांगितलं तुम्हीच मुख्यमंत्री बना, तुमचा पक्ष आहे. परंतु सगळी कामं करून घ्यायची, मुख्यमंत्री करतो म्हणून सांगायचं आणि मुख्यमंत्री करायचं नाही. म्हणून काय त्यांनी राग मानला नाही, त्यांनी त्यांच्यावर काम केलं.
परंतु ज्याला त्यांना संपवण्याचा प्रयत्न झाला, ज्यावेळेला शिवसेना पक्ष संपवण्याचा प्रयत्न झाला, ज्यावेळेला बाळासाहेबांचा विचार संपण्याची वेळ आली, त्यावेळेला त्यांनी एकच मागणी केलेली होती की आपण आपल्या मूळ विचारधारेबरोबर जाऊया आणि भाजपबरोबर जाऊया. मला मुख्यमंत्रीपद नको हे त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं होतं. तुम्हीच मुख्यमंत्री राहा, परंतु भाजप आणि सेनेची जी आघाडी आहे, युती आहे, ती आपण टिकवूया, एवढंच त्यांचं म्हणणं होतं. तर मग त्यांना गद्दार म्हणायचं, त्यांना खोके म्हणायचं, काही म्हणायचं. खोके ही तुमची संस्कृती आहे, खोके ही आमची संस्कृती नाही आणि ती संस्कृती तुम्हाला लखलाभ हो. कारण आम्ही बघितलेलं आहे की मुंबईचा कोस्टल रोड किती का रखडला. फडणवीस साहेबांनी डायरेक्ट स्टेजवरून सांगितलं की खंडणी मागितली जात होती म्हणून हा प्रकल्प रखडलेला होता. तुम्ही उत्तर देऊ शकला नाही, त्याला खोके म्हणतात. ते जे मागितलं जातं त्याला खोके म्हणतात. राज्याचा विकास काय गतीने झाला तुम्ही बघा. 2.5 वर्षामध्ये काय होतं आणि 1-1.5 वर्षामध्ये काय काय झालं. ट्रान्स हार्बर लिंक झाला, कोस्टल रोड चालू झाला, आता मेट्रो चालू होईल. महाराष्ट्राची घोडदौड चालू आहे आणि त्या घोडदौडीमध्ये तुम्हाला तुमच्या मुलाला मुख्यमंत्रीकडून ती घोडदौड थांबवायची असेल तर ते मुख्यमंत्रीपद तुम्हाला लखलाभ हो. आम्ही सगळेजण महाराष्ट्राच्या विकासासाठी बांधील आहोत. महाराष्ट्राच्या विकासाची पुढची पिढी ही देवेंद्र फडणवीस आहेत, एकनाथ शिंदे आहेत आणि अजित पवार आहेत. हे महाराष्ट्राचं नवीन नेतृत्व आहे. हे नेतृत्व संपवण्यासाठी तुम्ही जे प्रयत्न करतायत हे प्रयत्न महाराष्ट्राच्या हिताचे नाहीत. आज काय 82व्या वर्षी पवारसाहेब एवढा वेळ देऊ शकणार आहेत का, एवढं काम करू शकणार आहेत का, याचा विचार त्यांनी केला पाहिजे आणि नवीन नेतृत्वाला आशीर्वाद दिला पाहिजे. तुम्ही BJP बरोबर आघाडी केली तर चालते आणि अजितदादांनी केली तर चालणार नाही. ही कुठली भूमिका आहे? ही भूमिका मुळात आम्हाला मान्य नाही. म्हणून सांगा लोकांना की आम्ही भाजपबरोबर आघाडी करणार होतो. त्यावेळेला पंतप्रधानांनी सांगितलं की शिवसेना बरोबर पाहिजेच, त्याला मी नकार दिलेला आहे. एकदा तरी सांगा म्हणजे सर्वसामान्य शिवसैनिकाला कळेल की कशा रीतीने शिवसेना फोडण्याचे प्रयत्न झाले, कशा रीतीने शिवसेना संपवण्याचे प्रयत्न झाले आणि ते कोणी केले हे सुद्धा सगळ्यांना कळेल. त्याच्यावर एक सेपरेट एपिसोड माझी महायुतीची दुसरी प्रेस कॉन्फरन्स व्हायची आहे. पहिली झाली त्याच्यामध्ये मी पवारसाहेबांच्याबद्दल त्यांच्या भूमिकेबद्दल बोललो. पवारसाहेबांबद्दल काहीच बोललो नाही कारण त्यांच्याबद्दल आदर आहे. त्यांची भूमिका मी उलगडून सांगितलेली आहे महाराष्ट्राला. दुसऱ्या प्रेस कॉन्फरन्समध्ये उद्धवजी, आदित्यजी हे कसे वागले त्याच्याबद्दल सगळं मी बोलेन, वस्तुस्थिती सांगेन. मला कोणावर टीका करायची नाही आहे. बघा आमच्यासारखी लोक मला सांगतात की तुम्हाला आम्ही मंत्री केलं. काय मला मंत्री केलं? मला पंतप्रधान महोदयांनी दिल्लीला बोलवलं होतं, पर्रिकर साहेब मला घेऊन गेले होते, मी कॅबिनेट मंत्री त्याच वेळेला झालं असतो. उलटं मला दिलगिरी व्यक्त केली की दिलगिरी असं म्हणता येणार नाही, पण मला बोलवून सांगितलं की मला तुम्हाला कॅबिनेट करायचं होतं. परंतु जे इतर हे देसाई साहेब आहेत, रावते साहेब यांनी बाळासाहेबांबरोबर काम केलेलं आहे आणि त्या माझ्याकडे मोजकीच कॅबिनेट मंत्रीपदं होती, त्याच्यामुळे मी तुम्हाला कॅबिनेट करू शकलो नाही. मला काय त्याच्याबद्दल काहीच नाही. मला काम करायचं असतं लोकांसाठी. आतासुद्धा मी लोकांसाठी काम करतो, जनतेसाठी काम करतो. पण खोटं बोलू नका, कृपा करून खोटं बोलू नका. खोटं बोलून कार्यकर्त्यांचा अपमान करू नका. मला जरी राज्यमंत्री बनवलं तरी मी पहिल्या क्रमांकावर होतो ज्यावेळेला सर्वे झाला त्यावेळेला राज्यमंत्र्यांच्या परफॉर्मन्सचा. मग मला अभिमान आहे, मी कोकणी मनुष्य आहे, मी काम करू शकलो याचा अभिमान आहे. मुंबईतलं मतदान 7ला संपणार आणि माझं मुंबईचं मतदान 20 तारीखला आहे. 7 तारीखनंतर इथून थेट बाहेर पडल्यानंतर 1-2 दिवस मला शिर्डी मतदारसंघ दिलेला आहे. त्या मतदारसंघात गेल्यानंतर मी पूर्ण हा जो कालावधी आहे 20 तारीखपर्यंत हा पूर्ण कालावधी मुंबईमध्ये असणार आहे. आणि त्याच्यामुळे मुंबईचा पालकमंत्री म्हणून मी जी कामं केलेली आहेत मुंबईमध्ये ती मी जनतेच्या समोर आणेन आणि निश्चितपणे जनता आमच्याबरोबर राहील. मोठा प्रतिसाद हा आमच्या महायुतीला मिळेल याची मला खात्री आहे. मुळात स्वतः काहीच केलेलं नाही आहे. निदान आम्ही प्रश्न सोडवल्यानंतर श्रेय कोणी घ्यावं हे प्रत्येकजण म्हणणार की मला श्रेय मिळालं पाहिजे. परंतु ह्याच्यामध्ये विनायक राऊतांचा हे काय आला, कबुलायतदार प्रश्न सुटला ही वस्तुस्थिती आहे. आणि कबुलायतदार प्रश्न सुटल्यानंतर 2.5 वर्ष ज्यांनी स्टे देऊन ठेवलेला होता त्या मुख्यमंत्र्यांना जाऊन विचारा की कोणामुळे रेंगाळला तो. तुम्ही प्रतिमुख्यमंत्री म्हणून वावरत होता ना, साधी एक सही नाही घेऊ शकला मुख्यमंत्र्यांची की स्टे उठवायची. तो स्टे एकनाथ शिंदे साहेबांना का उठवायला लागला हा प्रश्न ज्या ठिकाणी ते जातील आंबोलीसारख्या ठिकाणी त्यांना लोकांनी विचारलं पाहिजे की ह्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुमच्या मुख्यमंत्र्यांनी 2.5 वर्ष आमच्या कबुलायतदार गावकरला स्टे का देऊन ठेवला होता हा प्रश्न विचारला पाहिजे. ही मी तुम्हाला लेखी माहितीच्या ह्याच्याखाली तुम्ही मागणी करा. तुमच्या लक्षात येईल की हा स्टे उद्धव ठाकरेंनी दिला होता
आणि उद्धव ठाकरे साहेबांनी तो 2.5 वर्ष उठवला नाही. शेवटी आम्हाला त्यांना त्या सत्तेवरून खाली उतरवायला लागलं आणि कोकणचं पाणी दाखवायला लागले. ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून ते आदित्य ठाकरे खोके म्हणतात. काय नसतं, जनतेचं वेलफेअर, जनतेचं काम करणं, जनतेच्या हिताचे काम करण्यासाठी अनेक आमदारांनी शेवटी तुम्हाला सांगितलं की ही कामं करा, नाहीतर आम्हाला तुमच्यापासून लांब जायला लागेल. ऐकलं नाही, तुम्ही निघून जा म्हणून सांगायचं आणि पाठीमागे जाऊन बदनामी करायची, गद्दार म्हणायचं. तुम्ही बाळासाहेबांचे विचार सोडलेले आहेत. बाळासाहेबांच्या विचारापासून तुम्ही लांब गेलेले आहात. बाळासाहेबांनी हिंदुत्वाचं जी पायाभरणी आहे ती महाराष्ट्रातून केली आणि आपल्याला सांगायचं आहे की ते तुम्ही सोडून दिलं. बाळासाहेबांनी सांगितलेलं होतं की 370 कलम मला एक दिवशी पंतप्रधान करा, मी 370 कलम हटवून दाखवेल आणि राम मंदिर बांधून दाखवेल. दोन्ही गोष्टी आदरणीय मोदी साहेबांनी करून दाखवल्या. तुम्ही काय केलं? सातत्याने तुम्ही मोदी साहेबांवर टीका केली. कालच्या माझ्या मुंबईच्या मुलाखतीमध्ये मी सांगितलेलं होतं की 2014मध्ये मागितलेला नसताना पवारसाहेबांनी पाठिंबा दिला सरकारला आणि शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर संपवली. 2017मध्ये भाजपबरोबर सरकार स्थापन करण्याची बोलणी केली. सगळं फायनल झाल्यानंतर मोदी साहेबांनी ज्याला सांगितलं की राष्ट्रवादी आमच्यावर आली तरी चालेल, परंतु शिवसेना कुठल्याही परिस्थितीमध्ये सरकारमध्ये राहील, याला मोदी साहेब म्हणतात. त्याच्यावर पवारसाहेबांनी काय केलं असेल? पवारसाहेबांनी सांगितलं की शिवसेना जर सत्तेमध्ये असेल तर आम्ही त्या सत्तेमध्ये सहभागी होणार नाही. एवढा द्वेष ते शिवसेनेचा करत होते आणि त्याच्यामुळे 3-4 वेळा शिवसेना फोडली गेली. 2019मध्ये ज्या वेळेला काठावरचं बहुमत ज्यावेळेला आलं त्यावेळेलासुद्धा राष्ट्रपती राजवट आणण्यामध्ये पवारसाहेबांची फार मोठी भूमिका होती. त्यांनी जर सपोर्टचं पत्र दिलं असतं तर राष्ट्रपती राजवटच आली नसती. त्यावेळेलासुद्धा भाजपबरोबर एकत्र सरकार त्यांना करायचं होतं. मग आता ते टीका करतायत भाजपवर. कशी टीका करतात? ते ज्येष्ठ नेते आहेत, त्यांच्याबद्दल आदर आहे, परंतु उद्धव साहेबांनी तरी एवढी तरी जाणीव ठेवली पाहिजे की मोदी साहेबांनी हे सांगितलं की शिवसेनेला आम्ही सत्तेतून बाहेर काढणार नाही. त्यांच्याच पक्षाला तुम्ही सत्तेतून बाहेर काढलं तरी पण त्यांनी तुम्हाला एकत्र घेण्याची तयारी दाखवली. ह्याला मी स्वतः साक्षीदार आहे. त्यावेळेलासुद्धा तुम्ही पवारसाहेबांचं ऐकलं. शेवटी एक गोष्ट लक्षात ठेवा की प्रादेशिक पक्षाचं एक धोरण असतं की दुसरा प्रादेशिक पक्ष कमी झाल्याशिवाय तो प्रादेशिक पक्ष वाढत नाही आणि ते धोरण तंतोतंत पवारसाहेबांनी महाराष्ट्रामध्ये राबवलं. परंतु याचं कुठलंही आज उद्धवसाहेब ज्या प्रकारे लाचारी करतायत हे योग्य नाही. 4 वेळा तुमचा पक्ष त्यांनी वापरलेला आहे. बाळासाहेबांचं जे धोरण होतं अत्यंत कडक धोरण होतं, तसं त्यांनी धोरण अवलंबलं असतं तर आज ही पाळी आलीच नसती. आज सेना भाजप एकत्र राहिली असती आणि राष्ट्रवादीला जर आमच्याबरोबर यायचं असतं ते येऊ शकले असते. परंतु हे जे समविचारी पक्ष आहेत ही आघाडी बाळासाहेबांनी केलेली होती आणि बाळासाहेबांचं जे कट्टर असे एक त्यांचे विचार होते ज्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या मंत्र्याला त्यांनी मुंबई बंद करून टाकली. त्यांच्या फोटोला चपलाचे हार घातले. शेवटपर्यंत बाळासाहेब असेपर्यंत हे मंत्री मुंबईमध्ये येऊ शकले नाही आणि आज यांचे युवराज जाऊन राहुल गांधींच्या बरोबर गळाभेट घेतात, ज्यांनी स्वातंत्र्यवीर सावरकरांच्याबद्दल अतिशय वाईट शब्दामध्ये बोललेलं आहे. शेवटी आम्हाला महाराष्ट्राचा अभिमान आहे, आम्हाला कोकणाचा अभिमान आहे. त्याच्यामुळे आम्ही ही लढाई लढवणार आणि जिंकणार, एवढं मी तुम्हाला 100% असं म्हटलेलं आहे की ज्या व्हॅनमधून मी प्रचार करणार आहे, मी काय व्हॅनमध्ये बसून प्रचार करणार नाही. मी एकदा घरातून बाहेर पडलो की ज्या गावामध्ये जातो तिथं मी मुक्काम करतो आणि त्या गावामध्ये मुक्काम करायचा असेल तर झोपायला तर जागा लागेलच ना. आमचा गरीब जिल्हा आहे, आमच्याकडे काय प्रत्येक गावामध्ये हॉटेल्स नाही आहेत झोपायला. त्याच्यामुळे रात्रीच्या झोपण्यापलीकडे त्या व्हॅनिटी व्हॅनचा कुठलाही उपयोग मी करत नसतो किंवा त्याच्यामध्ये बसतसुद्धा नसतो. माझं एकच तत्त्व असतं की मी जर माझ्या ऑफिसला परत आलो, मला भेटायला पत्रकार येतात, मला भेटायला कार्यकर्ते येतात, मला भेटायला जनता येते आणि मग प्रचाराचा कालावधी हा त्याच्यामध्ये फुकट जातो. त्याच्याऐवजी ज्या गावामध्ये मी 15 दिवस एकदा घरातून बाहेर पडलो की 15 दिवस पुन्हा मी माझ्या घरी येत नाही. जसा प्रचार मी राणेसाहेबांच्या चिरंजीवांसाठी केला होता तसाच प्रचार मी स्वतः राणेसाहेबांसाठी करणार आहे आणि त्याच्यामुळे कुठल्याही गोष्टीवर टीका करणं हे मला वाटतं योग्य नाही. प्रत्येक गावामध्ये आम्ही विकास कामं महायुतीच्या वतीने पोचवलेली आहेत. त्यांची एक साधी सरळ अपेक्षा असते की आमच्या प्रतिनिधीने एकदा येऊन आम्हाला भेटून जावं, याच्या पलीकडे त्यांची काहीच अपेक्षा नसते.
त्याच्यामुळे वाडीवर आम्ही सगळे जाणार आहोत. राणेसाहेबांना मतं देण्यासाठी विनंती करणार आहोत. एवढंच नाही की ज्यावेळेला आम्ही एखाद्या गावामध्ये घेत जातो त्यावेळेला तिथल्या समस्यासुद्धा समजतात आणि पुढच्या काळामध्ये त्याचा विकास आराखडासुद्धा तयार होतो. आणि सिंधुदुर्ग जिल्हा असा एकमेव जिल्हा आहे की ज्याच्यामध्ये विकासासाठी प्रचंड निधी उपलब्ध आहे आणि तो पर्यटनाच्या विकासासाठी आहे, फलोद्यानाच्या विकासासाठी आहे, कृषीच्या विकासासाठी आहे, वनाच्या विकासासाठी आहे, वेगवेगळ्या उद्योगांच्या विकासासाठी आहे. आणि अशी योजना फक्त सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्ह्याला उपलब्ध आहे. आणि त्याच्यामुळे या माध्यमातून दरडोई उत्पन्न दुप्पट करण्याची सरकारची मनीषा आहे. आणि आमचं जे पूर्वीचे सुद्धा पैसे होते मागच्या सरकारने आम्हाला दिलेले नव्हते, आता या सरकारने चांदा ते बांधा योजनेमधले जे पैसे शिल्लक होते ते खर्च करायला मुभा दिली आणि सिंधुरत्न योजनेला सुद्धा पुरेसा निधी उपलब्ध करून दिला आहे. त्याच्या व्यतिरिक्त मी तुम्हाला सांगितलेलं आहे की मोठं महामंडळ स्थापन करून कोकणाचा जलद गतीने विकास केला जातो आहे. दुसरी गोष्ट अशी आहे की आजसुद्धा जर्मन शिष्टमंडळ हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे. आमचा जो एक मोठा कार्यक्रम चालू आहे 4 लाख मुलांना नोकऱ्या देण्याच्या, त्याचीसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी ट्रेनिंग जर्मन भाषा बोलण्याचं चालू आहे. आणि ज्या मुलाला 30,000 रुपये पगार मिळतो त्याला 3-3 लाख रुपये पगार हा तो मुलगा एकदा जर्मनीमध्ये गेल्यानंतर त्याला मिळणार आहे. आणि हे पहिल्यांदाच इतिहासामध्ये असं घडतं आहे की 2 राज्यांमध्ये करार होतो आहे. आणि आमच्याकडून जाणाऱ्या मुलांच्या स्वागतासाठी 6 स्वागत कक्ष हे जर्मनीमध्ये तयार करण्यात आलेले आहेत. आणि त्याला 5 मिलियन युरोज हे सुद्धा तिथल्या राज्य सरकारने मंजूर केलेलं आहे. स्पेशल व्हिजा, वर्क व्हिजा आणि फॅमिली व्हिजा दोन्हीही आपल्याकडच्या महाराष्ट्रातल्या मुलांना मिळणार आहे. आम्ही एवढं तळमळून काम करतो आणि तुम्ही काय नुसती टीका करता. आम्ही दिवसरात्र काम करतो. आमचे प्रत्येक सहकारी जे इथं बसलेले आहेत आपल्या परीने दिवसरात्र आपल्या लोकांसाठी काय करायचं. आज राणेसाहेबांनी एक मोठा प्रकल्प सिंधुदुर्गमध्ये येऊ घातलेला आहे. जी आपल्याकडे सर्जरीची इक्विपमेंट बनवली जातात भारतामध्ये, त्याच्यामध्ये 500 इंडस्ट्रीचं एक क्लस्टर ते दोडामार्ग तालुक्यामध्ये करू इच्छितात, ज्याच्यामधून हजारो आणि लाखो मुलांना युवकांना रोजगार मिळणार आहे. हा सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांना तर मिळेलच, परंतु महाराष्ट्रातल्या मुलांना हा रोजगार मिळणार आहे. 200 कोटी रुपयाचं ट्रेनिंग सेंटर हे त्यांनी सिंधुदुर्गमध्ये त्या ठिकाणी स्थापित केलेलं आहे. त्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. आणि विशेषतः इंजिनिअरिंग इंडस्ट्रीमध्ये काम करणाऱ्या मुलांना आणि फूड टेक्नॉलॉजीच्या संदर्भातलं ट्रेनिंग 4 राज्यांचं ट्रेनिंग हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये होणार आहे. आणि त्याच्यामुळे इंजिनिअरिंग उद्योगाला लागणारं मनुष्यबळ हे आपल्या जिल्ह्यामध्ये तयार होईल. कॉयर इंडस्ट्रीचं ऑफिस त्यांनी आपल्या जिल्ह्यामध्ये आणलेलं आहे. अनेक त्यांच्या डिपार्टमेंटची ऑफिसेस ही आता या जिल्ह्यामध्ये कार्यरत झालेली आहे. या जिल्ह्याला चांगले दिवस येत असताना आम्ही सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. राज्य सरकार आणि केंद्र शासनाच्या माध्यमातून या जिल्ह्याचा पूर्ण कायापालट होणार आहे. अशा वेळेला ही निवडणूक ही राणेसाहेब एकतर्फी जिंकतील याची मला खात्री आहे. आणि आम्ही शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. राऊतांचं डिपॉझिट जप्त करणार, नारायण राणे यांना विश्वास. विनायक राऊतांचे शेवटचे दिवस शिल्लक राहिले, दीपक केसरकर यांची टीका. आणि राणे राऊत रणांगणात, प्रचाराचं वारं कोकणवासियांच्या अंगणात. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.